नमस्कार. आज आपण पितृपक्ष विशेष पाण्याचे योग्य प्रमाण घेऊन खमंग चटपटीत अशी पाटवडी बनवणार आहोत आणि मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये यासाठी व्हिडिओमध्ये टिप्ससुद्धा मी सांगितल्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही पाटवडी बनवत असाल तर एकदम परफेक्ट होईल. त्यामुळे या पितृपक्षाला नक्की बनवून पहा. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे वडी बनवण्यासाठी सुरुवातीला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची घातली आहे, 10-12 लसूण पाकळ्या, नंतर 1 चमचा जिरे घातले आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हे मिक्सरला पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. तर वाटण आपले इथे बनवून झाले आहे. तर इथे 1 वाटी बेसन पीठ मी चाळून घेतलं आहे. पीठ चाळून वापरायचं आहे म्हणजे गुठळ्या होत नाहीत. गॅसवर कढई गरम झाली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालायची आहे. नंतर 1/2 चमचा इथे हिंग घालायचं आहे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर हिंग घालायचं आहे आणि बनवलेलं वाटण घालायचं आहे. वाटण 1 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि 1 वाटी बेसन पीठ वापरलं आहे, त्यामुळे 1.5 वाटी इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. तर बरोबर 1.5 वाटी पाणी याच्यात मी घातलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी येत आहे तोपर्यंत इकडे आपल्याला बेसन पीठ एका बाउलमध्ये मी घेतलं आहे. तर मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये यासाठी सेपरेट बेसन पीठ या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. तर विस्करने या पद्धतीने गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे नंतर वडी बनवताना अजिबात गुठळ्या होत नाहीत. जर तुम्ही कोरडंच पीठ वापरलं तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने सर्व गुठळ्या मोडून घेतल्या आहेत आणि इकडे पाण्याला सुद्धा उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर एका हातामध्ये बेसन पीठ बाऊल घ्यायचं आहे, ते टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने विस्करच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ टाकून विस्करने गुठळ्या मोडल्या तर वडी आपली व्यवस्थित होते, अजिबात गुठळ्या होत नाही. तर इथे सर्व पीठ मी टाकून घेतलं आहे आणि छान मिक्स करून याला घेतलं आहे. 1-2 मिनिटे याला असंच फेटून द्यायचं आहे, म्हणजे सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला छान वाफ द्यायची आहे. तर इथे 2 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि आणखी एकदा विस्करने छान मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्या आहेत. आता आणखी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांनी मिश्रण पाहायचं आहे. तर वडीसाठी मिश्रण झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर याला वेगळी काही ट्रिक नाही आहे. मिश्रण छान घट्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठसुद्धा व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, म्हणजे 2 वेळा याला 5-5 मिनिटाची छान वाफ द्यायची आहे. तर बघू शकता इथे मी 5 मिनिटांनी उघडून पाहिलं आहे. तर थोडंसं घट्ट झालं आहे मिश्रण, पण आणखी तेवढं घट्ट झालं नाही. आणखी 2 मिनिटे इथे मी झाकण ठेवलं आहे आणि 2 मिनिटानंतर उघडलं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी मिश्रण घट्ट झालं आहे. 1 मिनिटभर असंच मी परतवून घेतलं आहे. जर मिश्रणाचा असा एका ठिकाणी गोळा होत असेल तर वडीसाठी मिश्रण झाले आहे असे ओळखायचं. तर इथे गॅस मी बंद केला आहे. मिश्रण आपलं तयार झालं आहे. इथे ताटाला मी आधीच तेल लावून घेतलं होतं. ज्या ताटामध्ये वडी सेट करायची आहे त्याला आधीच तेल लावून ठेवायचं आहे, म्हणजे गरम गरम लगेच याच्यात मिश्रण घालायचं आहे. ते बघू शकता एकदम घट्ट असं झालं आहे आणि ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला असं पातळ थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आहे व नंतर वडी पाण्याचा हात लावून थापायचं आहे.
तर इथे ताटामध्ये मी इथे 2 मिनिटे असं पसरवून ठेवलं व नंतर पाण्याचा हात घेतला आहे आणि छान हे इक्वल करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. बघू शकता इथे व्यवस्थित मी हे थापून घेतलं आहे. पांढरे तीळ याच्यावरती भुरभरून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. वरून खोबऱ्याचा कीस घातला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यामुळे वडी दिसायला खूप छान दिसते. व नंतर चाकूने वड्या मार्क करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे मी चौकोनी आकारात इथे वड्या कट करून घेत आहे. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पाटवडी नक्की बनवून पहा. तर याला सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटे मी असं ठेवलं होतं आणि आता आपण याच्या वड्या काढून घेऊया. तर बघू शकता सहज आपल्या वड्या इथे निघत आहेत. मी इथे सर्व वड्या काढून घेते. हाताने किंवा चाकूने सुद्धा तुम्ही या वड्या काढू शकता. अजिबात ताटाला मिश्रण आपले चिकटले गेले नाही. तुम्ही इथे बघू शकता. फक्त ताटाला तेल लावायचं आहे म्हणजे पीठ याला चिटकत नाही. तर एकदम खमंग चटपटीत अशी ही वडी खायला लागते. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. आज आपण खमंग खुसखुशीत अशी बेसन पीठ न वापरता कोथिंबीर वडी बनवणार आहोत. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर उपलब्ध असली की महाराष्ट्रातील घराघरामध्ये कोथिंबीर वडी तर बनवलीच जाते. तर आज आपण एकदम खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी ही वडी बनवली आहे. तर खुसखुशीत होण्यासाठी मी भरपूर टिप्ससहित व्हिडिओ बनवला आहे आणि तुम्ही वडी इथे मी आवाजावरून तुम्हाला समजत असेल की एकदम क्रिस्पी झाली आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीर इथे मी 1 गड्डी घेतली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोडेसे त्याला देठसुद्धा राहू दिले आहेत. कोथिंबीर वडी बनवताना कोवळी अशी छोटी पाने असलेली कोथिंबीर कधीही घ्यायची, म्हणजे ती गावठी असते आणि चवीला छान लागते. सुरुवातीला कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एकदम बारीक आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. जेवढी शक्य असेल तेवढी कोथिंबीर बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर देठ मी याच्यात थोडेसे राहू दिले आहेत, त्यामुळे चवीला वडी आणखी छान लागते. तर इथे मी सर्व कोथिंबीर या पद्धतीने बारीक अशी सुरुवातीला कट करून घेते. आणि आज आपण बेसन पीठ न वापरता ही वडी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर इथे माझी कोथिंबीर पूर्ण कट करून झाली आहे. ही मी वाटीने मोजली आहे, तर 3 वाटी कोथिंबीर भरली आहे. आता आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त घालू शकता. भरपूर लसूण पाकळ्या घातल्या आहेत. 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. पाणी न घालता हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. नंतर ज्या ताटामध्ये कोथिंबीर वडीचं पीठ मळायचं आहे त्याच्यात कोथिंबीर मी इथे काढून घेतली आहे. याच्यामध्ये आता मीठ घालायचं आहे. हळद पावडर घालायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घालत आहे. 1 चमचा धणे पावडर घालायची आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला लाल मिरची घालायची नसेल तर स्किप करू शकता. आणि बनवलेलं वाटण घालायचं आहे. हे सर्व आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे कोथिंबीरीला पाणी सुटते. नंतर आपल्याला याच्यात आता 1 वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं सुद्धा पीठ याच्यात वापरू शकता. आणि अर्धी वाटी इथे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत होते.
जेवढी कोथिंबीर असेल त्याच्या निम्मं पीठ आपल्याला वापरायचं आहे. एकदम जास्तही पीठ वापरायचं नाही. कोथिंबीर जेवढी आहे त्याच्या निम्मंच पीठ वापरायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे घट्ट असं पीठ भिजवायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून या पद्धतीने पीठ घट्ट असं मळून घेतलं आहे. आता ही वडीचं पीठ आपण चाळणीमध्ये वापरून घेणार आहे. त्यामुळे इथे चाळणीला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ खाली चिटकत नाही. आणि या चाळणीमध्येच पीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघू शकता इथे पीठ आपलं जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. आणि वरतून आता पांढरे तीळ मी याच्यावरती घालत आहे, म्हणजे वडी दिसायलाही छान दिसते आणि खायला पण तिळामुळे टेस्टी लागते. आणि साईडला पातेल्यामध्ये मी वडीसाठी वाफवून घेण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला छान उकळी यायला लागली की याच्यावरती चाळणी ठेवायची आहे. झाकण ठेवून 15 मिनिटे हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर चाळणी इथे पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि तुम्हाला जशा आकारामध्ये वड्या हव्या आहेत त्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. वडी सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही. कट करून घ्यायचे आहे आणि तुम्ही लगेच बघू शकता चाळणी थंड झाली आहे. वडी किती सहज पटकन आपली निघाली आहे. अजिबात पीठ खाली लागलेलं नाही आणि चौकोनी शेपमध्ये इथे मी वड्या कट करून घेतल्या आहेत. प्लेटमध्ये सर्व वड्या मी इथे काढून घेत आहे. अजिबात तुटत वगैरे नाहीत. नंतर या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्हाला डीप फ्राय करायच्या नसतील तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता आणि 8 दिवस या आरामात टिकतात. जर एकदम सर्व वड्या तळायच्या नसतील तर फ्रीजमध्ये तुम्ही डब्यामध्ये या वड्या ठेवून देऊ शकता आणि जेव्हा खायच्या असतील तेव्हा तळू शकता. तर बघू शकता इथे सर्व वड्या मी इथे प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. आता आपण या वड्या तळायला घेऊया. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. तर वड्या तळताना तेल व्यवस्थित गरम असले पाहिजे, म्हणजे वड्या छान खुसखुशीत तळल्या जातात, तेलकट होत नाहीत. तर इथे मी तेलामध्ये वड्या टाकून घेतल्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. एकदम खुसखुशीत होतात आणि तेलकट अजिबात होत नाहीत. इथे मी तळलेल्या वड्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कोथिंबीर वड्या तळून घेते. तर इथे बघू शकता आपल्या सर्व वड्या तळून झाल्या आहेत आणि तुम्ही कलर पाहू शकता, एकदम छान आला आहे आणि अजिबात तेलकट झालेलं नाही. एक वडी मी इथे तुम्हाला जवळून दाखवत आहे. एकदम क्रिस्पी झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सुरळीची वडी करायची म्हटलं की बऱ्याच जणांना खूप टेन्शन येतं, पण आज मी एकदम परफेक्ट प्रमाण आणि भरपूर अशा टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुमचीसुद्धा सुरळीची वडी पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट होईल. महाराष्ट्रात याला सुरळीची वडी म्हणतात, गुजरातमध्ये खांडवी म्हणतात किंवा दह्यातली वडी, असे बऱ्याच नावाने या वडीला बोललं जातं. तर चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी बेसन पीठ चाळून घेतलं आहे आणि 1 वाटी दही घ्यायचं आहे. सुरुवातीला याच्यात 1 वाटीभर पाणी घालायचं आहे. आपल्याला इथे 2 वाटी पाणी लागणार आहे, परंतु सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यातील सर्व गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. 1 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी दही योग्य प्रमाण आहे आणि त्यासाठी 2 वाट्या पाणी लागणार आहे. तर छान मिक्स केलं आहे, गुठळ्या मोडल्या आहेत. इथे अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घातली आहे, त्यामुळे वडीला छान टेस्ट येते. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखी राहिलेलं 1 वाटी पाणी याच्यात आपल्याला घालायचं आहे. तर 1 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी दही आणि 2 वाटी पाणी आपल्याला वापरायचं आहे. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे तुमची सुरळीची वडी एकदम व्यवस्थित होईल. आता हे मिश्रण आपल्याला
गाळून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपल्याला वडी बनवायची आहे, मिश्रण शिजवायचं आहे, त्याच भांड्यात हे मी गाळून घेतलं आहे. गाळून घेतल्यामुळं हिरवी मिरची आल्याचे तुकडे वरती राहतात आणि वडी नंतर आपली मध्ये तुटत नाही, व्यवस्थित निघली जाते. तर पाहू शकता इथे मी गाळून घेतलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदर कढई ठेवली आहे व नंतर गॅस सुरू करत आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, एकदम कमी गॅसवर आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू मिश्रण हे घट्ट व्हायला सुरुवात होते. हे मिश्रण शिजायला 7 ते 8 मिनिटे लागतात, याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या नाहीत. सतत मी या पद्धतीने हलवून घेत आहे आणि गॅस मी बारीकच ठेवला आहे सुरुवातीपासून. हळूहळू मिश्रण आपलं जास्त घट्ट व्हायला सुरुवात होते. तर मिश्रण आणखी आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. पुढे मी सांगणारच आहे की मिश्रण झालं की नाही ते कसं ओळखायचं. तर पाहू शकता आता मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. एक कढईपासून थोडंसं सेपरेट व्हायला लागलं की मिश्रण आपलं झालं आहे असं समजावं. किंवा आणखी दुसरी एक पद्धत सांगणार आहे. प्लेटमध्ये 1 चमचाभर पीठ घेऊन या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि हाताने आपण या पद्धतीने रोल होत आहे की नाही ते पाहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता रोल होत आहे, म्हणजे आपलं वडीचं मिश्रण झालं आहे. आता गॅस मी बंद केला आहे आणि ताटावरती आपल्याला हे मिश्रण वडीसाठी पसरवून घ्यायचं आहे. इथे ताटाला तूप तेल काही लावायची गरज नाही, असंच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पळीने मी थोडंसं पसरवून घेतलं आहे व नंतर उलटण्याच्या सहाय्याने पसरवून घेणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने उलटण्याच्या सहाय्याने पातळ असा थर पसरवून घेत आहे. जास्त जाड ठेवू नका, नाहीतर नंतर वडीसुद्धा आपली जाडच होते. तर अशा पद्धतीने ताटाला लावून घेतल्यानंतर याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी खोबऱ्याचा किस टाकला आहे आणि उलटण्याच्या सहाय्याने सेम अंतरावर या पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता किती सहज आपली वडी ही सरळ लगेच निघत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाणासह मी खांडवी किंवा सुरळीची वडी बनवायची ते तुम्हाला सांगितलं आहे. आणि तुम्ही बघू शकता रोल एकदम परफेक्ट आला आहे आणि खूप पातळ असा झाला आहे, जास्त जाड नाही. जास्त जाड झाल्यानंतर खायला तेवढं छान लागत नाही. पातळ अशा ह्या सुरळीच्या वड्या खायला खूप छान लागतात. एकदम चटपटीत खमंग पौष्टिक असा हा स्नॅक्सचा पदार्थ आहे. इथे मी एका ताटावरच्या वड्या काढून घेतल्या आहेत. आता दुसऱ्या ताटावरच्या सुद्धा सेम अशाच पद्धतीने मी वडी काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता दुसऱ्यासुद्धा ताटावरची वडी आपली एकदम पातळ अशी निघाली आहे. इथे मी सर्व सुरळीच्या वड्या काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला एक तडका बनवायचा आहे आणि एक रोल मी जवळून दाखवत आहे. एकदम परफेक्ट अशी आपली सुरळीची वडी बनवून तयार झाली आहे. तर तडका पॅनमध्ये इथे तेल गरम झालं आहे, त्याच्यात चमचाभर मोहरी, 1 हिरवी मिरची कट करून घातली आहे आणि थोडेसे तीळ घातले आहेत. आता हा तडका आपल्याला या वड्यांवरती घालायचा आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही अशी सुरळीची वडी कधी ट्राय केली आहे का? आणि नसेल केली तर या पद्धतीने या टिप्ससहित नक्की ट्राय करा. तुमचीसुद्धा वडी एकदम परफेक्ट होईल ही मी 100% गॅरंटी देते. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी आपलं मनापासून स्वागत करते. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पालेभाज्या असतात,
तर आज मी पालकाची एकदम खमंग कुरकुरीत अशी पालक वडी बनवून दाखवणार आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनवून तयार होते. तर वेळ न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी पालक स्वच्छ धुवून निवडून अशा पद्धतीने बारीक असा कट करून घेतला आहे. पालक एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे वडी कट करताना तो मध्ये मध्ये तुटत नाही. नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. 1 चमचा जिरे घातले आहे. 1 चमचा ओवा घातला आहे. नंतर इथे हिरवी मिरची लसूण याची मी पेस्ट घातली आहे. 1 चमचा हळद घातली आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. नंतर 2-3 चमचे मी पांढरे तीळ घातले आहेत आणि अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घातलं आहे. आणि सुरुवातीला मी इथे 1 वाटी बेसन पीठ घालत आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचाभर एवढं तेल घातलं आहे, कच्चं तेल आहे. एकदा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी आपल्याला थोडंसं बेसन पीठ लागणार आहे, मी नंतर घालणार आहे. आधी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पुढे मी सांगेनच की एकूण किती बेसन पीठ लागलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट व जास्त पातळही ठेवायचं नाही. पाणी घालून याचं मी पीठ छान मिक्स करून मळून घेत आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे पालक वडी आपली छान कुरकुरीत होते. जास्त वेळ लागत नाही, साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप काही साहित्यसुद्धा याला लागत नाही. खायला खूप टेस्टी लागते. भरपूर प्रमाणात हिवाळ्यामध्ये पालक असतो, त्यामुळे सारखं सारखं पालकाची भाजी सूप बनवण्यापेक्षा या पद्धतीने वडी बनवून तुम्ही जेवताना किंवा असंच स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. इथे मी आणखी अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे. तर इथे 1.5 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. आणि इथे मी चाळणीमध्ये वड्या वाफवून घेणार आहे. तर चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जास्त पातळ व जास्त घट्ट नाही, मिडियम कन्सिस्टन्सी आहे. आता या पद्धतीने मी रोल बनवून चाळणीमध्ये ठेवून घेत आहे. चाळणीमध्ये आपल्याला ह्या पालक वडी वाफवून घ्यायची आहे. स्टीमरमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही आधीच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम उकळायला लागलं की लगेच आपल्याला त्याच्यात चाळणी ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने मी रोल बनवून घेतले आहे. आणखी वरतून थोडेसे मी इथे तीळ लावून घेत आहे आणि लगेच आपल्याला वाफवून घेण्यासाठी चाळणी ठेवून द्यायची आहे. मी इथे पातेल्यामध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. त्याच्यावर चाळणी ठेवली आहे. नंतर वरती ताट झाकून 15 ते 20 मिनिटे आपल्याला छान या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. 20 मिनिटानंतर चेक करून पाहायचं आहे. चाकू क्लीन निघत आहे. वड्या आपल्या व्यवस्थित वाफवल्या गेल्या आहेत. थंड झाल्यानंतर इथे वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि पाहू शकता वड्या छान व्यवस्थित कट होत आहेत. जर पालक तुम्ही मोठा मोठा कट केला असेल तर याच्यातून बाहेर निघू शकतो, त्यामुळे शक्यतो पालक एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. त्यामुळे वड्या व्यवस्थित कट होतात. आता या आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या नसतील तर शॅलो फ्राय देखील करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. याच्यात आता आपण वड्या तळून घेऊयात. अशा पद्धतीने वड्या वाफवून तुम्ही फ्रीजमध्ये डब्यामध्ये ठेवू शकता.
ज्यावेळेस खायचे असेल त्यावेळेस तुम्ही तळून किंवा शालो फ्राय करून खाऊ शकता. 4 ते 5 दिवस आरामात या वड्या टिकतात. तर पाहू शकता इथे थोडासा कलर वड्याचा चेंज झाला आहे. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अजिबात तेलकट वगैरे या वड्या होत नाहीत. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेल्या पालक वड्या तळून घेणार आहे. तर सर्व वड्या इथे मी तळून घेतल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही वडी इथे मी जवळून दाखवत आहे, पाहू शकता एकदम छान लेअर अशा याला पडल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. आज आपण खमंग कुरकुरीत अशी अळूवडी बनवणार आहोत. आणि अळूवडी खाताना घशात खाज येऊ नये यासाठी एक खास पदार्थ अळूवडी बनवताना वापरला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कमी तेलकट कुरकुरीत अशी वडी बनवून तयार होते. शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी वडी बनवण्यासाठी अळूची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि या पद्धतीने लाटण्याच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे वडी आपल्याला सहज रोल करता येते. सुरुवातीला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आले, लसूण, नंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर ती सुद्धा घालू शकता. मी इथे लाल तिखट वापरणार आहे. हे छान ठेचून घेतलं आहे. नंतर वडी बनवण्यासाठी इथे 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर याच्यात भरपूर असे पांढरे तीळ घातले आहेत. 1 चमचा हळद पावडर घातलेली आहे. नंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे प्रमाण जर वापरलं तर तुमची सुद्धा अळूवडी एकदम परफेक्ट होणार. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. नंतर बनवलेलं वाटण घालायचं आहे. आणि अळूवडी खाताना घशात खाजू नये यासाठी चिंच आणि गूळ मी भिजत ठेवलं होतं, ते घालायचं आहे. आंबट पदार्थ वापरल्यामुळे वडी खाताना घशात खाजत नाही, त्यामुळे चिंच वापरायची आहे. आणि पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळ व जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं हे बनवून तयार झालं आहे. आता आपण अळूवडी बनवण्यासाठी पानाला या पद्धतीने हे मिश्रण लावायचं आहे. जास्त जाड थर ठेवायचा नाही, नाहीतर अळूवडी आपली मऊ होते, कुरकुरीत होत नाही. आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने पानं ठेवून मी अळूवडी बनवून घेत आहे. आणि लावलेलं मिश्रण या पद्धतीने आपल्याला बंद करायचं आहे आणि वडी रोल करून घ्यायची आहे. चारही बाजूनी पॅक केलं आहे आणि वडी रोल करून घेतली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. चाळणीला तेल लावलं आहे, त्याच्यात वाफवून घ्यायचे आहेत. मी आणखी एक तुम्हाला वडी बनवून दाखवत आहे, रोल दाखवत आहे. तर पाहू शकता या पद्धतीचे पाने आपल्याला लावून घ्यायचे आहेत. मी इथे 3 पाण्यांचा रोल बनवला आहे. तुम्ही जास्त किंवा कमी देखील वापरू शकता. आणि व्यवस्थित पॅक करायचं आहे, म्हणजे वडी वाफवताना सुटत नाही. आता हे पातेल्यात पाणी उकळायला लागलं आहे आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून 15 मिनिटे छान वाफवून घ्यायचं आहे. आणि नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता रोल अजिबात सुटलेला नाही, व्यवस्थित आपल्या वड्या निघत आहेत. आता या वड्या आपण शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता. इथे मी डीप फ्राय करणार आहे.
तर कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलं आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस जर तुम्ही खूप बारीक ठेवला तर वड्या तेलकट होतात आणि एकदम मोठा ठेवला तर कुरकुरीत होणार नाहीत. मिडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि छान लालसर रंग येईपर्यंत इथे मी वड्या तळून घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेत आहे आणि बघू शकता आपल्या खमंग कुरकुरीत अशा अळूच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. लेयर्स भरपूर पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.